मधून जे 501 रुपयाचा पारितोषिक लाभलं होतं ते पटकावलंय फलंदाज जयेश फारके. खूप खूप अभिनंदन आणि नक्कीच कॉंग्रॅच्युलेशन पडगा टीम. तर नक्कीच आपण पाहतोय सलामी पडगा संघ. आपण थोडं जागा खाली करायची आहे पडगा संघ. नवीन सामना आपला भेटीला येतोय जय हनुमान सावरोली. विपक्ष संघ आई गाव देवी स्पोर्ट्स वडवली. आता दोन सलामीवर आपण पाहतोय खेळपट्टीवरती रोशन निपुरते आणि त्याच्या समवेत असतील नीरज रोशन. ऑनसाइड रोशन बॅटची लीडिंग घेतली जाते आणि चेंडू सेकंड स्लिप एरियामध्ये जेथे पवन वारखेडे होते त्याच्या हातात मध्ये चेंडू जाऊन थांबतोय. किसी की वेगवान गोंदाज पाहतोय राज याला. सूर्य के फटका एक क्लासिकल ड्राइव पाहायला मिळतो रोशन निपोद याच्या बॅट मधनं. चेंडू जातोय एक्स्ट्रा कव्हर झोन मधून चार धाव्यांसाठी आणि नक्कीच रोशन निपुर एक क्लासिकल फलंदाज आहे या जय हनुमान सावरोली संघाचा. नक्कीच एक मोठी धावसंख्या सावरोली संघाला तर रोशन याला मत आपलं तग धरून या खेळपट्टीवरती उभं राहावं लागेल. मत हर्षद पाटील नक्कीच यांची मात्र कमतरता आपण आज वडवली संघामध्ये पाहतोय. एक अनुभवी गोलंदाज नक्कीच हर्षद पाटील आज उपस्थित आहेत. मात्र कुठेतरी आज जो पॉवर प्लेचे षटक आपण हाताळताना पाहतोय राज याला कुठेतरी एक जबाबदारी मात्र दिली जाते राजाच्या खांद्यावरती. बॅटची लीडिंग घेतली जाते. नक्कीच आपल्या फॉलो थ्रो मध्ये झेल पकडला जातोय. एक तेरी एक मेरी असं समीकरण मात्र या दोन चेंडूवरती पाहायला मिळालं. या अगोदरच्या चेंडूवरती चौकार आला होता मात्र त्याच्यानंतर लगेच प्रतिउत्तर आणि प्रतिउत्तर देत असताना रोशन याला डगआउटच्या आसऱ्याला पाठवलं गेलंय गोलंदाज राजच्या माध्यमातून. नवीन फलंदाज जातोय खेळपट्टीवरती. तर नक्कीच ड्रेसिंग आणि चेसिंग कंपल्सरी हा स्पर्धेचा नियम आहे आणि नक्कीच जय हनुमान सावरोली संघ ड्रेसिंग मात्र कंप्लीट नाहीये त्यामुळे दोन धावांची पॅनल्टी मात्र या एका षटकानंतर जेव्हा सेकंड इनिंगला संघ येईल वडवली संघ फळंदाजीसाठी त्यावेळेला आपण दोन धावा मात्र वडवली संघाच्या अकाउंटमध्ये ऍड करणार आहोत. नक्कीच नीरजला आपण पाहतोय खेळपट्टीवरती. आता पुढच्या तर राज गोंदी मार्कवरती कव्हरच्या एरियामध्ये चेंडू खेळून काढला होता मात्र दोन धावा नीरज यांनी कंप्लीट केल्या गेल्या. गुड रनिंग बिटवीन द विकेट मात्र दोन्ही फलंदाजांमध्ये दोन्ही चांगलं कॉलिंग पाहायला मिळालं. तर कुठेतरी संघर्ष करताना पाहायला मिळतोय पॉवर प्लेच्या षटकामध्ये जय हनुमान सावरोली संघ. मात्र सावरोली संघाचा विचार केला तर हुकमी एक का सुनील भोईर मात्र अजूनही डगआउटच्या आसऱ्याला बसलेला आपण पाहतोय. पुन्हा एकदा निर्धावपणे चेंडू सांगता होते चेंडूच्या आपल्या ट्रॅव्हल झाला तर नंतर चेंडू जमिनी लगत जाऊन यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जाऊन थांबतोय. बी के वारगड यांना आपण पाहतोय यष्टीरक्षकाच्या भूमिकेमध्ये चांगलं सुसज्जाचं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. राज नक्कीच एक अनुभव कमी मात्र एक अनुभवी संघामध्ये आपण ज्या वेळेला गोलंदाजी करत असतो ज्या वेळेला पॉवर प्लेचं षटक ज्यावेळेला आपल्या हातामध्ये दिलं जातं त्यावेळेला कुठेतरी जबाबदारी असते आणि ती जबाबदारी मात्र पूर्णतः पार पाडली गेली. धावसंख्या धाव फलकावरती मात्र 7 लॉस ऑफ 1 विकेट आणि चांगली गोलंदाजी हाताळली गेली राजाच्या माध्यमातून. एक पॅक टीम आपण पाहतो ज्याने 2020 आणि 21 हंगाम ज्याने ज्या संघाने गाजवला असा आई गावदेवी स्पोर्ट्स वडवली संघ आपण पाहतोय.
त्यांच्या समोर फाइट करताना संघ पाहतो जे हनुमान सावरुली संघ एक शाहपूर तालुक्यातील म्हणजे अखाई विभागातील एक संघ आपण पाहतोय जे हनुमान सावरुली संघ म्हणजे भरजी निपुर्दे आणि सुनील भोईर यांचा संघ आपण पाहतोय त्याच्या समोर फाइट करतोय हर्षद बिट्टू येतोय निकिज त्यांना बिट्टू या नावाने मात्र संबोधलं जात आमचे परम मित्र आहेत मात्र ज्या वेळेला आपण वडोळी संघ कित्येक स्पर्धांमध्ये खेळताना पाहतो त्या वेळेला जे पॉवर प्लेचे षटक जे असतं ते पॉवर प्लेचे षटक मात्र आपण हर्षदान हाताळताना पाहतोय मात्र कुठेतरी या स्पर्धेमध्ये काहीसे चेंजेस कुठेतरी गेम प्लॅनिंग मात्र त्यामध्ये चेंजेस पाहायला मिळालं वेगवान गोलंदाज बॅट ची लीडिंग एज घेतली जाते फलंदाज मात्र डगआउटच्या आसऱ्याला परतेल आणि पहिल्याच चेंडूवरती विकेट मिळवून देऊ आपल्या संघाला तरीकीच देऊया डीजे मास्टरना संधी हॅट्रिक झाल्यात वडवली संघ होता भावेशने मात्र वाहुली संघाच्या विरुद्ध चौकारांची हॅट्रिक लावली त्यानंतर मात्र वाहुली संघाच्या प्रत्येकने मात्र वडवली संघाविरुद्ध चौकारांची हॅट्रिक लावली एकाच मॅचमध्ये दोन चौकारांची हॅट्रिक आपल्याला पाहायला मिळाला आजच्या दिवसामध्ये षटकारांची हॅट्रिक आदित्य स्पोर्ट पडगा संघाच्या जयेशच्या माध्यमातून पाहायला मिळाली मात्र विकेटची हॅट्रिक अजूनही या स्पर्धेमध्ये झाली नाही आहे कोणता गोलंदाज विकेटची हॅट्रिक आपल्या नावावर करेल हा देखील एक मोठा प्रश्नचिन्ह आहे स्पर्धेचा तिसरा दिवस आपण पाहतात तिसऱ्या दिवसाची दुसरी मॅच ऐकाव देवी वडवली विरुद्धचे हनुमान सावरुली पहिली ओव्हर समाप्त झाली आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर दोन गडी बाद असताना प्रथम फलंदाजी करताना सावरुली संघाची धावसंख्या 7 जाऊन पोहोचली पॉवर प्लेच्या ओव्हरमध्ये चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली षटक क्रमांक दुसरा यावेळी स्टावकडा फलंदाज होता हुक करण्याचा प्रयत्न केला डीप स्क्वेअर लेग मध्ये मात्र संपर्क झाला नाहीये एक निर्धाव चेंडू गोलंदाज हर्षदच्या माध्यमातून पाहायला मिळाला पहिल्या चेंडूवर विकेट प्राप्त केली त्यानंतर निर्धाव चेंडू पाहायला मिळाला यावेळी सुरेख चेंडू होता लेंथ देखील चांगली होती आणि लाईन देखील चांगली पाहायला मिळाली यॉर्कर लाईनचा चेंडू होता पंचांकडे यष्टीरक्षक विक्की वारगडे यांनी नक्कीच दाद मागितली होती श्री गणेश दाभाड संघ आपण रिपोर्टिंग करायचे श्री गणेश दाभाड संघ आपण आले असतील तर आपण लगेच रिपोर्टिंग करायचे श्री गणेश दाभाड संघ तर पहिल्या तीन चेंडूपैकी दोन चेंडू निर्धाव आणि एक विकेट देखील आपल्या नावावर केली आहे हर्षद याने पुढचा चेंडू यावेळी शॉर्ट लेगचा चेंडू हुक करण्याचा प्रयत्न मात्र एलिव्हेशन करू शकला नाहीये शॉर्ट मिड विकेट मध्ये चेंडू हवेमध्ये होता डीप मिड विकेट मधून शतरक्षकाला थोडीशी मिसफील झाली दरम्यान तिसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय आणि या ठिकाणी तीन धावा पूर्ण केले जातात या तीन धावाच्या मदतीने धावसंख्येत भर होते धावसंख्या 10 पोहोचते भारतला प्रथम दोन चेंडू निर्धाव नंतर तिसऱ्या क्रमांकाच्या चेंडूवर वानिशी भारतने आपलं खातं खोलले तर त्याच्यासोबत नीरज आपल्याला यावेळी स्ट्राईकला पाहायला मिळतोय नीरज देखील दोनच धाबेवर खेळतोय ज्याने देखील तीन चेंडू मध्ये दोन धाव आपल्या खात्यामध्ये जमा केले पुढचा चेंडू या बिल्ली स्क्वेअर विकेट करण्याचा प्रयत्न बॅटची एच लागली शॉर्ट फाईन लेग मध्ये हवेमध्ये चेंडू होता शतरक्षक त्या ठिकाणी तैनात होता आणि विकेट क्रमांक 3 गमावताना जय हनुमान सावरुली तर दुसष्टक प्रगतीपथावर आहे 10 अंकावर तिसरी विकेट गमावली या ठिकाणी सावरुली संघाने नीरजच्या रूपाने स्ट्राईकला भरत आपल्याला पाहायला मिळतोय पुढचा चेंडू यावेळेस अतिशय वेगाने चेंडूला हाताळला होता मात्र दिशाहीन चेंडू पाहायला मिळाला ऑफस्टंपच्या खूपच दुरून टाकलाय पंचांचा वाईटचा इशारा येतोय एका अतिरिक्त धाव खर्च केली गोलंदाज हर्षद याने एका अतिरिक्त धावाच्या मदतीने धावसंख्येत भरते धावसंख्या 11 जाऊन पोहोचते
नीरज विकेट गेल्यानंतर नॉस्टकेनवर नवीन फलंदाज सुनील आपल्याला पाहायला मिळतोय. ज्यावेळेस अजून एकदा दिशाहीन चेंडू पाहायला मिळाला, लेंथ चांगली आहे मात्र लाईन खराब टाकताना. षटक क्रमांक दुसऱ्या मध्ये अर्षद आपल्याला पाहायला मिळते, दोन व्हाईट चेंडू पाहायला मिळालेत. गती सुद्धा चांगल्या गतीने चेंडूला हाताळले जात आहेत, मात्र जास्त गतीने चेंडू जेव्हा टाकण्याचा प्रयत्न होतोय तेव्हा कुठेतरी नियंत्रण जातं आणि ऑफस्टंपच्या खूपच दुरून चेंडू टाकला जातोय. यावेळी लेग स्टंपवर टप्पा ठेवला होता, स्वीप केला आहे लॉन्ग लेग सीमारेषाच्या पलीकडे चेंडू अजूनही त्या ठिकाणी. मापार षटकार दुसऱ्या षटकातला शेवटचा चेंडू होता आणि काय देखणास फटका त्या ठिकाणी सजवले फलंदाज भरतने. लेग स्टंपवर टप्पा ठेवला होता आणि त्याला लॉन्ग लेग मध्ये स्वीप केला. चांगलं शॉर्ट सिलेक्शन आणि चांगलं टायमिंग देखील पाहायला मिळालेलं 6 धावांसाठी आणि या 6 धावांच्या मतीने धाव संख्या जाऊन पोहोचली होती 2 षटकांच्या समाप्तीनंतर. प्रथम फलंदाजी करताना ज्यान उमान स्फोट सावरोली संघाची 18 या अंकावर 3 गडी बाद असताना. षटक क्रमांक तिसऱ्याला सुरुवात झाली, तिसऱ्या षटकाची जबाबदारी महेशवर दिली. एक अनुभवी गोलंदाज आहे आई गावदेवी वडवली संघाचा. शतरक्षण असा विचार केला तर यष्टीरक्षक, त्यानंतर फ्लाय स्लिप देखील लावली गेली. शॉर्ट लेग मध्ये एक शतरक्षक आपल्याला इनफील्ड मध्ये पाहायला मिळतोय. पहिला चेंडू तिसऱ्या षटकातला यावेळेस ऑनसेटला खेळून करायला चेंडू ट्रॅव्हल झाला होता कार्पेटच्या आणि डीप मिड विकेट कडे. एक सिंगल धाव येते सुनीलच्या खात्यामध्ये, एका सिंगल धावेनिशी सुनीलने देखील आपलं खातं खोललं. संघाची धावसंख्या 19 वर जाऊन पोचते. एका धावेनिशी स्ट्राईक रोटेट होते, स्ट्राईकला आपल्याला भरत पाहायला मिळतो ज्याच्या बॅटमधून दुसऱ्या षटकाच्या शेवटच्या चेंडूवर एक देखना फटका पाहायला मिळाला होता 6 धावांसाठी. चेंडू क्रमांक दुसरा तिसऱ्या षटकातला ज्यावेळेस लेग स्टंपवर टप्पा ठेवला होता, पॅडवर जाऊन चेंडू त्या ठिकाणी आपलला होता आणि या ठिकाणी चांगलं शतरक्षण देखील झालं होतं यष्टीरक्षकाच्या माध्यमातून, मात्र फेकी तेवढी अचूक झाली नाहीये. गोलंदाज देखील आपल्या स्ट्राईक एंडवर त्या ठिकाणी नव्हता आणि दरम्यान लेग बाईच्या रूपाने एक सिंगल धाव पुन्हा जोडली जाते. पहिल्या इनिंगचा विचार केला तर चांगली गोलंदाजी आतापर्यंत आईगावदेवी वडवली संघाची राहिली आहे, कारण का विकेट टिकून खेळता आलं नाहीये ज्या हनुमान स्फोट सावरोली संघाला. पुढचा चेंडू स्वप्नीलसाठी लेग स्टंपच्या खूपच दुरून टाकला होते, पंचांचा वाईटचा इशारा होते. एक अतिरिक्त धाव धावपलकावर पुन्हा जोडली जाते. एक अतिरिक्त धावीच्या मतीने धावसंख्या भर होते, धावसंख्या 21 वर जाऊन पोचते. तीन विकेट गमावल्यात चानवन सावरली संघाने, मात्र विकेट टिकून खेळणं गरजेचं आहे, कारण का तिसरं षटक प्रगतीपथावर आहे. अजूनही चौथं षटक देखील टाकलं जाईल. यावेळी शॉर्ट लेनचा चेंडू होता, मात्र इलिव्हेशन कडू शकला नाही, आडव्या पट्ट्याने ढकलून दिले चेंडूला. काऊकोंडन क्षेत्रामध्ये थोडीशी मिसफील पाहायला मिळाली, दुसऱ्या धावीचा प्रयत्न होतोय आणि या ठिकाणी 2 धावा रनिंग बिगविंडो विकेट आपल्याला पाहायला मिळाली सुनील आणि भरतच्या माध्यमातून. या 2 धावीच्या मतीने धावसंख्येत भर होती, धावसंख्या 23 वर जाऊन पोचली आहे. कुठेतरी समजदारीचा खेळ मैदानामध्ये सुरू आहे, कारण का 3 विकेट गमावले. त्यानंतर मात्र भरत आणि सुनील एक चांगली पार्टनरशिप करण्याचा प्रयत्न करतो. यानंतरची मॅच असेल श्री गणेश दाभाड विपक्ष. दाभाड संघ आपण या ठिकाणी उपस्थिती दाखवली असेल तर कॉम्प्युटर बॉक्सशी संपर्क साधायचा आहे. श्री गणेश दाभाड संघ आपण रिपोर्टिंग करायची आहे, आपला प्रतिनिधी किंवा कोणी आला असेल तर आपण लगेच रिपोर्टिंग करायची आहे. श्री गणेश दाभाड संघ लगेच शरद जाधव मला वाटतं इथे उपस्थित आहेत, जे महाराष्ट्र पोलीस दलामध्ये कार्यरत आहेत. एक ऑलराऊंडर खेळाडू दाभाड संघाचा, तर आपण आले असते तर आपण रिपोर्टिंग करायची. तर जाऊया मॅच कडे. स्ट्राईकला
डावखंड परत आपल्याला पाहायला मिळते. फाईन क्षेत्रामध्ये खेळण्याचा प्रयत्न होता, लेग स्टंपवर टप्पा ठेवला होता आणि लेग स्टंपच्या वरून चेंडू सरळ यष्टीरक्षक विकी वारगडेच्या हातामध्ये निघून जातोय. वारंवार तिसऱ्या षटकामध्ये मॅचच्या गोलंदाजीचा विचार केला तर लेग स्टंपवर टप्पे ठेवले जातात, मात्र मोठे फटके तिसऱ्या षटकामध्ये आले नाहीत. कुठेतरी धावसंख्या स्थिरावली आहे, त्या ठिकाणी फाईन क्षेत्रामध्ये खेळला आहे शतरक्षक आहे. दुसऱ्या धावीचा प्रयत्न होतोय, फेकी तेवढी अचूक झाली नाहीये. परिणाम दोन धावा पुन्हा धावपलकावर जोडल्या जातात. भरतच्या खात्यामध्ये दोन धावीच्या मदतीने धावसंख्या धावपलकावर जाऊन पोहोचली. तीन गडी बाद असताना तिसरे षटक प्रगतीपथावर 26 अंकावर. षटक क्रमांक या ठिकाणी तिसरं समाप्त झालंय आणि तीन षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करताना ज्या अनुमान सावरोली संघाची धावसंख्या तीन गडी बाद असताना धावपलकावर जाऊन पोहोचली ती 26 धावा. पहिल्या दोन ओव्हरचा जर विचार केला तर तीन विकेट गमावल्या होत्या, त्यानंतर मात्र विकेट टिकून खेळणं गरजेचं होतं आणि एक जबाबदारीचा खेळ करणं गरजेचं होतं, ते आपल्याला भरत आणि सुनीलच्या माध्यमातून पाहायला मिळालं. आता मात्र शेवटचं षटक असेल आणि ते शेवटच्या षटकाची जबाबदारी दिली आहे ती विकी वारगडेवर. चौथं षटक युट्यूबच्या माध्यमातून कित्येक प्रेक्षक देखील या स्पर्धेचा आनंद घेतात, त्यांचं देखील आयोजकांच्या वतीने आम्ही मनपूर्वक हार्दिकार्दिक स्वागत करतोय. सुस्वागतम. प्रत्यक्षरित्या देखील या मैदानावर कित्येक प्रेक्षक या स्पर्धेचा आनंद घेतात. क्रीडानगरी सजली आहे, दिनकर पडा या ठिकाणी कित्येक खेळाडू या ठिकाणी या स्पर्धेला भेट देऊन जातात, कित्येक संघ या स्पर्धेला भेट देऊन जाताना आपल्याला पाहायला मिळतात. कालच्या दिवसामध्ये नक्कीच अंतिम सामना खूप रोमांचक झाला होता, वाफले बी विरुद्ध कबीर इलेवन खानिवली आणि कालचा दिवसाची संध्याकाळ मात्र खानिवली संघाच्या नावावर गेली. चौथ्या षटकाला सुरुवात झाली. पहिल्या चेंडू या विल्लेस पहिल्या चेंडूवर त्या ठिकाणी त्रिपला उद्ध्वस्त, विकेट क्रमांक चौथं गमवताना सावरोली संघ. या धावसंख्येवरचे अनुमान स्फोट सावरोली संघाने सुनीलच्या माध्यमातून. नवीन फलंदाज यावेळी जाताना चौथी विकेट गमावल्यानंतर हरेश्वर मैदानामध्ये जाताना आपल्याला पाहायला मिळेल. नाणेफेक जिंकली होती या मॅचमध्ये आईगावदेवी वडवली संघाने. प्रथम निर्णय घेतला होता कर्णधार अभियाने प्रथम शतरक्षण करू आणि कमीत कमी धावांपर्यंत रोखू आणि तीच स्थिती आपल्याला मैदानामध्ये सध्या पाहायला मिळते. चांगली गोलंदाजी पहिल्या इनिंगमध्ये चारही गोलंदाजच्या माध्यमातून पाहायला मिळतात, मात्र त्याला कुठेतरी उत्तर द्यावं लागेल. एक सन्मानजनक धावसंख्या उभारावी लागेल जर एक मॅच रोमांचक करायची असेल तर. त्यासाठी यावेळीस फलंदाजाला पाठवलं डावकाला फलंदाज हरेश्वर. विकेटचा पुढचा चेंडू हरेश्वरसाठी ढकलून दिले. चेंडूला सॉफ्ट हँडने चेंडू ट्रॅव्हल झाला होता. त्या ठिकाणी काऊ कॉर्नर क्षेत्रामध्ये एक सिंगल धाव येते हरेश्वरच्या खात्यामध्ये. सिंगल धावीनिशी हरेश्वरने आपले खाते खोलले आणि संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली ती 27 अंकावर. यावेळेस देखील डावखाला पंधरा स्ट्राईकला आपल्याला पाहायला मिळतोय. भरत सुरेख चेंडू होता, कुठल्या प्रकारचा संपर्क झाला नाहीये. लेग स्टंपवर टप्पा ठेवला होता, अतिशय गतीने चेंडूला हाताळलं होतं आणि एक निर्धाव चेंडू आपल्याला गोलंदाज विकी वारगडेच्या माध्यमातून पाहायला मिळतं, ज्याला चौथ्या षटकाची जबाबदारी दिली होती. पहिल्या चेंडूवर विकेट प्राप्त केली, दुसऱ्या चेंडूवर एक सिंगल धाव आली आणि त्यानंतर मात्र निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. फुल टॉच चेंडू पुल केला आहे, एलिव्हेशन करू शकला नाहीये. डीप स्क्वेअर लेग मध्ये शतरक्षक येतोय आणि या ठिकाणी सुंदर चेल पकडला जातोय विकेट क्रमांक 6 गमावताना. कर्णधार राजेश पाटील सर आमच्याशी जोडले जातात, त्यांचं देखील आयोजकांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. पाचवी विकेट गमावली 27 या धावसंख्येवर प्रथम फलंदाजी करताना चॅनमन स्पोर्ट सावरली संघाकडून. यावेळीच नॉन स्ट्राईक एंडवर साईनात जातोय तर स्ट्राईकवर आपल्याला हरेश्वर पाहायला मिळतोय. चार षटकांचा सामना असताना मात्र विकेट टिकून खेळणं खूप गरजेचं असतं, ते मात्र पहिल्या इनिंगमध्ये सावरोली संघाला करता आलं नाहीये.
फुलटो चेंडू बैट ची कट लगली है, फ्लाय स्लिप मध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला होता, एक सिंगल धाव आली आहे, ठीकी तेवढी अचूक झाली नाहीये। दरम्यान दुसऱ्या धावेचा प्रयत्न होता आणि दोन धावा पुन्हा धावपळकावर सोडले गेले। फुलटो चेंडू होता मात्र हरेश्वरला त्याचा फायदा घेता आला नाहीये, बॅटची एच लागली होती आणि चेंडू स्लिप मध्ये ट्रॅव्हल झाला होता। स्लिप मध्ये मात्र त्या ठिकाणी चांगलं शतरक्षण आपल्याला पाहायला मिळालं। पहिल्या इनिंगचा शेवटचा चेंडू विक्कीच्या माध्यमातून शॉर्ट लेनचा चेंडू हुक करण्याचा प्रयत्न, मात्र तेवढा कनेक्ट झाला नाहीये। शॉर्ट मिड विकेट मध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला होता, एक धाव आली आहे दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात, मात्र रनआउटच्या रूपाने विकेट क्रमांक या ठिकाणी 6 गमवावी लागते ती। पहिल्या इनिंग मध्ये सावरोली संघाला या ठिकाणी पहिल्या इनिंगचा खेळ समाप्त झाला आणि प्रथम फलंदाजी करताना जे अनुमान सावरोली संघाची धाव संख्या 6 गडी बाद असताना धावपळकावर जाऊन पोहोचली ती 30 धावा आणि जिंकण्यासाठी फक्त 31 धावांची आवश्यकता असेल ती ऐगाव दबी वडवली संघाला। तर चार षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचली ती धावपळकावर 30 आणि जिंकण्यासाठी 31 धावांची आवश्यकता असते ते ऐगाव दबी वडवली संघाला एक छोटस लक्ष आहे आणि ते कशा पद्धतीने पूर्ण केले जाईल हे देखील आपल्याला पाहायला मिळेल। तर श्री गणेश दाभाड संघाचा संघनायक राजेश पाटील आमच्याशी जोडले गेले, त्यांचं देखील हार्दिक स्वागत आहे, सुस्वागतम। सध्याच्या परिस्थितीचा आपण विचार केला तर मॅच क्रमांक दुसरी आजच्या दिवसातील आपल्याला पाहायला मिळते, जय हनुमान सावरोली विपक्ष ऐगाव दबी वडवली आणि चांगली कामगिरी पहिल्या इनिंग मध्ये शतरक्षण स्वीकारून वडवली संघाने केली आहे। मात्र येणाऱ्या 24 चेंडू मध्ये जर या 31 धावा रोखायच्या असतील तर मात्र सावरोली संघाला चांगलं शतरक्षण करणं आणि तेवढी चांगली देखील गोलंदाजी करावी लागेल। पॉवर प्लेच्या षटकाची जबाबदारी एक विश्वासाने करावी लागेल आणि जर्सी पूर्ण नाही आहे त्यामुळे देखील दोन धावांची पेनल्टी देखील दिली जाते। पहिले षटक संपल्यानंतर नक्कीच त्या दोन धावा ऐगाव दबी वडवली संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जातील। तर आपण आपल्या टीव्ही स्क्रीनवर पाहू शकता हे आमचे व्हीआयपी डाईस दाखवलं गेले आणि दिनकरपाड्यातील कितीक ज्येष्ठ नागरिक आणि इतर मान्यवर या स्पर्धेचा आनंद घेताना, तसेच नंदिनी एंटरप्राइजेसचे टीम देखील त्या ठिकाणी स्पर्धेचा आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळेल। तर जाऊया सेकंड इनिंगला, जिंकण्यासाठी त्या ठिकाणी 31 धावांची आवश्यकता आहे ऐगाव दबी वडवली संघाला आणि सेकंड इनिंगचं धावतं वर्णन ऐकण्यासाठी पुन्हा एकदा मी मायक्रोफोनवर आमंत्रित करतो आमचे साथी कॉमेंटेटर संदीप पाटील यांना। तर चार षटकांमध्ये एक छोटस आव्हान मात्र ठेवलं गेलंय वडवली संघासमोर जे हनुमान सावरोली संघाने। तर विचार केला तर दोन सलामीवर आपण पाहतोय, अभि अंधाडे आणि विकी वारगडे यांना पाहतोय। नक्कीच कॅप्टन ज्या वेळेला टॉस झाला होता त्यावेळेस नक्कीच अभि अंधाडे यांनी आपलं ओपिनियन दिलं होतं की आम्ही कुठेतरी 40 आतमध्ये रोखण्याचा प्रयत्न करू, नक्कीच त्याच पद्धतीची मात्र गोलंदाजी हाताळली गेली गोलंदाजांच्या माध्यमातून आणि कुठेतरी रोख लाभलं गेलं ज्या हनुमान सावरोली संघाच्या धावसंख्येवरती। नक्कीच लेफ्टी आणि राईट याचं कॉम्बिनेशन पाहायला मिळेल, दोन सलामीवर आपण पाहतोय अभि अंधाडे आणि विकी वारगडे, गोलंदाजी मार्गावर पाहतोय आपण नीरज निपुर्ते यांना पाहतोय। तर नक्कीच धावा करायच्या आहेत 31 जिंकण्यासाठी आणि
मत दोन धप्पांनी जे पॅनलाइज केलं होतं सावरेल संघाला मत पहिल्या षटकानंतर वडवली संघाच्या धावसंख्येमध्ये स्कोरबोर्ड मध्ये आपण त्या दोन धावा ऍड करणार आहोत. मत पहिला चेंडू गोलंदाजी मार्कवर गोलंदाजी ट्रान्सफर सज्ज होताना पाहतोय नीरज विदेला साईडला एक डावखुऱ्या हाताचा फलंदाज. नक्कीच पहिलाच चेंडू लेग स्लिपच्या एरियामध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला होता. भरत निपुरते चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. मग एका धापेने मात्र संघाचं श्री गणेशा होतोय. नक्कीच स्ट्राईकला पुन्हा एकदा पहिला चेंडू फेस करेल विकी पारखडे. एक विस्फोटक फलंदाज आहे या संघाचा एक अष्टपैलू खेळाडू. कित्येक मैदान मात्र या खेळाडूने गाजवलेत असा हा खेळाडू आपण पाहतोय. शॉर्ट फाईन लेगच्या वरून चेंडू पाठवून दिला जातोय. हा येतोय विकी वारगडे याच्या बॅट मध्ये एक बिग षटकार. मध्ये पाहू शकता लेग स्टंपच्या बाहेर टप्पा होता. शॉर्टलाईनचा चेंडूला हुक केला आणि पॉवरफुल षटकार आपल्याला पाहायला मिळाला विकी वारगडेच्या बॅट मधून एक देखणा स्ट्रोक. तर या स्ट्रोक नंतर मात्र श्री गणेश दाभाड संघाचे नयन पाटील आमच्याशी जोडले गेले. त्यांचं देखील हार्दिक स्वागत सुस्वागतम वेलकम. विनंती असेल की आपण देखील कॉमेंट बॉक्सशी संपर्क साधून आपला प्रवेश देखील निश्चित करायचा आहे. तर नक्कीच एक बिग ब्लास्ट मात्र पाहायला मिळाला विकी वारगडेच्या बॅट मधनं. शॉर्ट फाईन लेगच्या वरून चेंडू एका टप ज्यावेळेला चेंडू ट्रॅव्हल झाला शॉर्ट चेंडू होता आणि त्या चेंडूला मात्र आउट ऑफ द पार्क एक बिग षटकार पाहायला मिळाला. पुढे एकदा नीरज विदे नक्कीच सूर्यकी चेंडू होता गुडलेन स्पॉटवरचा चेंडू होता. नक्कीच शरीरावर जाऊन चेंडू आदळतोय. मग निर्धावपणे मात्र चेंडू जे सांगता झाली एक तेरी एक मेरी असं समीकरण मात्र पाहायला मिळालं. एक चांगलं बॅटल चांगलं युद्ध या दोन खेळाडूंमध्ये पाहतोय बॅट्समॅन विकी वारगडे आणि नीरज विदे. तेवढेच एक दोन्ही चांगले खेळाडू दोन्ही अष्टपैलू खेळाडू आहेत आपल्या संघाला दोन्ही रिप्रेझेंट करतात. विकी वारगडे नक्कीच एक नामांकित खेळाडू जी मुरबाड येथे जामघर येथे टुर्नामेंट झाले होते त्या टुर्नामेंटमध्ये अतिशय बलाढ्य संघ होते. दीपक सर मी नक्की तुमच्या माहितीसाठी सांगेन. मत या अगोदरचा जो आता चेंडू हाताला गेला एक खोलवर टप्प्याचा होता आणि की त्या चेंडूला सन्मान दिला झाले. दीपक सर मी एकच म्हणेन या वडवली संघासाठी ज्या वेळेला जामघर येते जी स्पर्धा झाली होती मुरबाड येते त्या ठिकाणी मात्र प्रथम पारितोषिकाचा मानकरी ठरला हा आई गावदे वडवली संघ. एक दूरवरचा प्रवास करून गेला असताना तिथे आपण योगेश म्हात्रे एक वेगवान गोलंदाज आहे म्हात्रेपाडा संघाचा तो संघ देखील होता. ढवलेपाडा संघ होता. त्याच्यानंतर आपण पाहायला गेलं तर गोठेकर बी संघ देखील त्या स्पर्धेमध्ये होता. मग या सर्व संघांना धूळ चारित त्या संघांना परास्त करीत हा संघ त्या दिवसामधील क्वालिफाय झाला. आणि नुसताच क्वालिफाय नाही झाला तर नक्कीच त्या स्पर्धेमध्ये कित्येक नामांकित खेळाडू असलेला संघ होते आणि त्या स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिकाचा मानकरी ठरला हा आई गावदे वडवली संघ. मग तोच संघ आपण येथे पाहतोय. मात्र अतिशय एक्स्ट्रा वेग मात्र देण्याचा प्रयत्न होता गोलंदाज नीरज विदेचा. आणि ज्या ज्या वेळेला आपण एक्स्ट्रा वेग देण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेला कुठेतरी लाईन आणि लेंथ मात्र चुकीची ठरली जाते आणि वाईटच्या स्वरूपामध्ये एक धाव मात्र या वडवली संघाच्या अकाउंटमध्ये जमा होताना पाहतो. आपण नक्कीच त्याविषयी नंतर चर्चा करू. मात्र पहिला पॉवर मॅन्डेटरी पॉवर प्ले षटक मात्र नीरज विदे याच हाताला गेलं होतं. पुन्हा एकदा मात्र पंचाच्या हात मात्र समांतर व्हाईट चेंडूची घोषणा होईल. पुन्हा एकदा बॅक टू बॅक दोन व्हाईट चेंडू मात्र हाताले जातात. कुठेतरी दडपण आणि दडपण पाहायला मिळतं गोलंदाज नीरज विदेच्या गोलंदाजीवर पाहायला मिळालं. दोन अपवंत चेंडूंनी सांगता झाली. नक्कीच सूर्यके फटका लोवर फुलटो चेंडू होता आणि चेंडू जातोय वन बाउन्स सी मारेच्या पार. पुलर लेनचा चेंडूला पुल केला आणि डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या वरून वन बाउन्स सी मारेच्या पार चौकार.
काय सुंदर दृश्य रिप्ले मध्ये दाखवलं जातं ओम साई मूवीच्या माध्यमातून। पुन्हा एकदा रिप्ले दाखवलं जाते अतिशय वेगाने त्या ठिकाणी फटका खेळला होता एक रॉकेट शॉट पाहायला मिळाला कर्णधार अभिच्या माध्यमातून। तर नक्कीच या स्पर्धेसाठी उपस्थित झाले तर एक धाबाड गावचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे युवा कार्यकर्ते आणि आमचे परमित्र नयनजी पाटील यांचं शुभागमन होतंय। तर नक्कीच मी विनंती करेन आपण व्यासपीठावरून स्थानापन्न व्हायचे नयन पाटील। तसेच जर पाहायला गेलं तर आज धाबाड संघ एक पॅक संघ म्हणून इथे उपस्थित झालाय। जशी चर्चा आईगावदेवी ओढवलीची रेली या वर्षी 2021 आणि 22 चा विचार केला तर भरपूर ट्रॉफी त्यांनी आपल्या संघासाठी गावासाठी जिंकून आणलं। त्याच पद्धतीने श्री गणेश दाभाडची कामगिरी देखील आपल्या परिसरामध्ये चांगली राहिली एक स्ट्रॉंग आणि एक मजबूत संघ देखील मानला जातोय त्याचा देखील येणाऱ्या तिसऱ्या मॅच मध्ये आपल्याला पाहायला मिळेल। तर नक्कीच धावसंख्या पहिल्या षटकानंतर धावफलकावर लागली होती 14 आणि ज्या पॅनल्टीच्या 2 धावा आम्ही ऍड करतोय ज्या हनुमान सावरे संघाच्या ड्रेसिंग कंपल्सरी नसल्यामुळे त्यांना जे 2 धावांनी पॅनलाइज केलं होतं त्या 2 धावा मात्र आम्ही वडवळी संघाच्या अकाउंटमध्ये ऍड करतोय। म्हणजे धावफलकावरती धावा लागतात 16 विदाउट लॉस। चांगली पार्टनरशिप चांगली भागीदारी पाहायला मिळते या 2 खेळाडूंमध्ये। सलामीवीर होते अभि अंधाडे आणि विकी वारगडे। मात्र गोलंदाजी मार्कवर आपण पाहतोय सुनील भोईर यांना एक वेगवान गोलंदाज। नक्कीच पहिला चेंडू एक्स्ट्रा वेग देण्याचा प्रयत्न होता मात्र कुठेतरी एक अवांतर चेंडूने पहिल्या चेंडूची सांगता झाली। आता 1 ने पुढे धावसंख्या ट्रॅव्हल होते 17 आणि नक्कीच जर टेनिस क्रिकेटच्या विश्वामध्ये जर पाहायला गेलं तर 17 आकडा हा अशुभ मानला जातोय आणि त्याच आकड्यावरती धावसंख्या मात्र पोहोचते वडवळी संघाची। पुढच्या एकदा शॉर्ट चेंडू होता मात्र कुठेतरी टायमिंग आणि एलिव्हेशन मध्ये चुकतंय आणि रोशन याच्या हातामध्ये येऊन चेंडू थांबतोय विसावतोय आणि नक्कीच पहिला विकेट मात्र आपण डगआउटचा असायला पाहतोय विकी वारगडे। तर देऊया डीजे मास्टरांना एक संधी। डीप मिड विकेट मध्ये त्या ठिकाणी सतरक्षक होतं आणि एक अप्रतिम छेल टिपलाय 16 या 17 या धावसंख्येवर पहिली विकेट गमावताना आईगावदेवी वडवली संघ आपल्याला पाहायला मिळतोय। एक महत्वाची विकेट दुसऱ्या ओव्हर मध्ये सुनीलने आपल्या नाबाबर केली। दीपक सर मी मागाशी म्हटलं होतं 17 हा आकडा अशुभ मानला जातोय आणि नक्कीच अशुभ आकडा मानला होता मात्र वडवली संघासाठी अशुभ ठरला। नक्कीच 17 वर खतरा झाला वडवली संघासाठी मात्र 17 अंकावरून मला अजिंक्य राणेची देखील आठवण करून द्यावी लागेल त्यांचा देखील जर्सी क्रमांक आहे आणि या 17 वर पहिली विकेट गमावताना आई गावदेवी वडवली संघ यावेळी स्ट्राईकला डावखाला फलंदाज अभि आपल्याला पाहायला मिळतोय। दीपक सर दोन्ही बंधूंची जोडी आपण मैदानावरती पाहतोय अभि अंधाडे आणि हर्षद अंधाडे यांना दोघांना पाहतोय। मात्र विचार केला तर लेग बायच्या रूपाने एक सिंगल धाव येते अभिकडे वडवली गावाचे नेतृत्व दिले कर्णधार म्हणून पद दिले छोटा बंधू मात्र मोठा बंधू देखील असला तरी मात्र अभिवर खूप मोठी जबाबदारी असते आणि सलामीवीर म्हणून देखील अभि आंधाडेला पाठवलं होतं। यावेळी स्ट्राईकला आपल्याला हर्षद आंधाडे पाहायला मिळतोय। त्यानेकीच अभि आंधाडेचे मोठे बंधू आपण स्ट्राईकला पाहतोय हर्षद आंधाडे यांना पाहतोय मात्र एक धावसंख्या त्यानेकीच स्ट्राईकला असेल हर्षद सूर्य के चेंडू होता जावले चेंडू ट्रॅव्हल झाला तर नंतर एक उसळी घेतली आणि चेंडू जाऊन निर्धावाने मात्र सांगता झाली। चेंडूचा जर विचार केला तर गुड लाईन पॉसवर पडला होता आणि ऑफस्टंपच्या बाहेरून काढला जेव्हा जेव्हा ऑफस्टंपच्या बाहेरून चेंडू काढले जातात तेव्हा कुठेतरी फुटवर्क करणं गरजेचं असतं मात्र स्थिर जागेवरून हर्षदने खेळण्याचा प्रयत्न केला आणि तो चेंडू मात्र निर्धाव ठरला। चांगली गोलंदाजी दुसऱ्या ओव्हर मध्ये सुनीलच्या माध्यमातून पाहायला मिळते। नक्कीच धावसंख्या मात्र धावफलकावरती लागते 18 लॉस ऑफ 1 विकेट। आपण पाहतो साईकला फलंदाज हर्षद अंधाडे सुनील भोईर ऑन बॉलिंग मार्क। नक्कीच गेली एरियामध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला होता बॅटची लिडिंग एज घेतली गेली होती आणि झेल मात्र किरण विधे होते झेल सुटला गेला आता 2 धावा नक्कीच कंप्लीट केल्या
केल्या होत्या आणि तिसऱ्या धावचा प्रयत्न केला आणि नक्कीच तीन धावा गुड रनिंग बिटवीन द विकेट पाहायला मिळालं चांगली कॉलिंग या दोन खेळाडूंमध्ये दोन बंधूंमध्ये पाहायला मिळाली तर अपन जर विचार केला तर गुडलाइन वर पिच झाल्यानंतर चेंडू थोडासा बाउंस झाला होता त्या ठिकाणी लेट कट शॉट केला होता अर्षद आंधाड्याने मात्र फ्लाय स्लिप मध्ये झील सुटला त्यानंतर तिसऱ्या धावेच्या प्रयत्नात मात्र रनआउटच्या रूपाने त्या ठिकाणी अभी या कर्णधाराला आपली विकेट गमावावी लागली या दोन धावेच्या मध्ये धावसंख्या 20 वर गमावली आहे गावदेवी वडवली संघाने दुसरी विकेट रिप्ले मध्ये आपण नक्कीच ते पाहिलं या बिलीस नवीन फलंदाज स्ट्राइक इन वर आपल्याला पाहायला मिळतोय निलेश पुढचा चेंडू निलेश साठी या बिलीस शॉर्ट लेंथचा चेंडू होता एक रॉकेट शॉट डीप स्क्वेअर लेग च्या मधून वन बाउंस चेंडू सीमा रेषा पार येतोय चौकार वेगाने चेंडूला दिशा दिली होती मी नक्कीच एकच म्हणेन बाहुबली ऑफ वडवली नक्कीच कित्येक सामने मी पाहिले या खेळाडूचे आणि जे ज्यावेळेला बॅटवर चेंडू लागतो ना त्यावेळेस बिग षटकारच पाहायला मिळतो किंवा एक बिग फटकाच पाहायला मिळतो या फलंदाच्या बॅटमधनं मात्र त्याला कुठेतरी रोखले कारण का सुरेख गोलंदाजी शेवटच्या चेंडूवर पाहायला मिळाली गुड लाईन वर पिच झाल्यानंतर थोडासा चेंडू बाउन्स झाला आणि कानाला मंत्र सांगून गेला तुला माझा चेंडू खेळता येणार नाही एका निर्धव चेंडूने षटक क्रमांक दुसरे समाप्त झाले दोन षटकांच्या समाप्तीनंतर या ठिकाणी 31 धावांचा पाठलाग करत असताना आई गावदेवी वडवली संघाची धावसंख्या दोन गडी बाद असताना जाऊन पोचली होती 24 वर समीकरण सोपं झाले येणारे 12 चेंडू मध्ये जिंकण्यासाठी तर झेंडा स्पोर्ट्स आडगाव संघ सनी सोकंडे किंवा हेमंत सोकंडे जर आपण आला असेल कोणी आपला प्रतिनिधी आला असेल तर आपण लगेच रिपोर्टिंग करायची आहे झेंडा स्पोर्ट्स आडगाव संघ आपण जर आला असेल तर आपण लगेच रिपोर्टिंग करायची आहे तर समीकरण सोपं झाले येणारे 12 चेंडूंनी जिंकण्यासाठी 7 धावांची आवश्यकता आहे एक लो स्कोरिंग मॅच होती आणि ती मॅच एकतर्फी होताना आपल्याला पाहायला मिळते आणि प्रेक्षकांना या मॅचचा काही आनंद नाहीये कारण का आयुष्यामध्ये एकतर्फी प्रेम नको आणि क्रिकेटमध्ये एकतर्फी मॅच नको ज्या वेळेस दीपक सर जर बघायला गेलं ना तर एकतर्फी मॅच कोणाच नाही आवडत आणि प्रेक्षक कशासाठी जमलेला असतो तर षटकार चौकार आणि एक रोमांचक मॅच पाहण्यासाठी जमलेला असतो जर त्या पद्धतीने खेळ झाला तर प्रेक्षक वर्ग खूप नाराज होतोय कारण प्रेक्षक एवढ्या उन्हामध्ये तप्तशा उन्हामध्ये रखरखत्या उन्हामध्ये ज्यावेळेला उभा असतो त्यावेळेला फक्त त्यांना षटकार आणि शेवकरांचीच आतिषबाजी पाहण्यासाठी ते उन्हामध्ये उभे असतात मात्र जर ज्या वेळेला अशा पद्धतीची फटकेबाजी जर नाही झाली तर नक्कीच कुठेतरी प्रेक्षक वर्ग प्रेक्षक राजा जो असतो तो कुठेतरी नाराज होतोय तर नक्कीच आमच्यामध्ये शुभागमन होतोय नयन पाटील यांचं एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एक युवा नेतृत्व आहे या धाबाड परिसरातील तर नक्कीच नंदिनी एंटरप्राइजेस चषकामध्ये आपलं सहर्ष मी मनपूर्वक स्वागत करतोय षटक क्रमांक तिसरं सायनातवर जबाबदारी दिलीये स्ट्राइकला आपल्याला हर्षद पाहायला मिळतोय पहिला चेंडू सुरेख होता लेंथ चांगली होती मात्र लाईन खराब होती लेंथचा विचार केला तर नक्कीच यॉर्कर लाईनचा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला होता मात्र लाईन खराब असल्याने पंचांनी व्हाईटचा इशारा केला एक अतिरिक्त धाव खर्च केलीये गोलंदाज सायनात याने समीकरण सोपं झालंय येणारे 12 चेंडू आणि जिंकण्यासाठी मात्र 6 धावांची आवश्यकता आहे आईगावदी वडवली संघाला पुलर लेनचा चेंडू लेग स्टंपवर ठेवला होता पुन्हा एकदा पंच आमच्याकडे वळले जातात आणि व्हाईटचा इशारा केला जातोय दोन व्हाईट चेंडू पाहायला मिळाले षटक क्रमांक तिसऱ्याच्या सुरुवातीला सायनातच्या माध्यमातून पुढचा चेंडू हर्षद साठी या विलीस पुढे जाऊन खेळण्याचा प्रयत्न केला मात्र खेळपट्टीच्या मला तर वाटतंय हा बाहेर चेंडू पिच झाला असेल आणि त्या कारणास्तव नक्कीच त्या ठिकाणी पंचांनी नो घोषित केलं तीन चेंडू खराब पाहायला मिळाले पहिले दोन चेंडू वाईट होते त्यानंतर नोचा इशारा आला आणि आता मात्र फ्रीडचा चेंडू समीकरण सोपं झाले जिंकण्यासाठी आवश्यकता आहे 4 धावांची एक मोठा फटका मारून विजय संपादित केला जाईल का फुलटॉस चेंडू होता पॅडवर जाऊन त्या ठिकाणी अदलला फ्रीडचा चेंडू होता इलिव्हेशन केलं होतं
डीप बैकवर्ड स्क्वेअर लेग मध्ये मात्र संपर्क करू शकला नाही। पॅड वर चेंडू पडल्यानंतर पॉइंटच्या दिशेने ट्रॅव्हल झाला। लेग बायच्या रूपाने एक सिंगल धाव आली आहे। धाव संख्या 28 वर फक्त 3 धावांची आवश्यकता जिंकण्यासाठी येणाऱ्या 11 चेंडू मध्ये। दुसरी मॅच आजच्या दिवसातील आपण पाहतोय विजयाकडे वाटचाल करताना आयगाव देवी वडवली संघ। या विले सुंदर लेंथ आणि लाईन होती, त्या चेंडूला सन्मानित केलं। मिड ऑफ मध्ये शतरक्षक होता, एक सिंगल धाव आली आहे। नक्कीच कॅल्क्युलेटेड खेळ आपल्याला तिसऱ्या ओव्हर मध्ये पाहायला मिळतोय। जास्त मोठं समीकरण नव्हतं आणि त्या समीकरणाला कॅल्क्युलेटेड खेळच्या माध्यमातून पूर्ण करताना आयगाव देवी वडवली संघ आपल्याला पाहायला मिळतोय। यावेळी लेग स्टंपवर टप्पा ठेवला होता, मात्र लेग स्टंपच्या दुरून जातोय आणि पंच आमच्याकडे वळताना पुन्हा एकदा वाईटचा इशारा येतोय। 3 वाईट चेंडू आणि 1 नो चेंडू तिसऱ्या षटकामध्ये सायनाच्या माध्यमातून पाहायला मिळाले। धावसंख्या 30 वर जाऊन पोहोचली आहे, इक्वल झाली आहे। मात्र जिंकण्यासाठी अजूनही एक सिंगल धावीची आवश्यकता असेल आईगाव देवी वडवली संघाला। ती सिंगल धाव हवेमध्ये, चेंडू आहे डीप एक्स्ट्रा कव्हर मध्ये, शतरक्षक येतोय आणि एक सुंदर झेल पकडून विकेट क्रमांक या ठिकाणी तिसरं कमावलं जातं 30 या धावसंख्येवर। एका धावीची आवश्यकता आहे। तिसरे षटक प्रगती पथावर आहे, समीकरण सोपं झालं। एक छोटंसं लक्ष पूर्ण करताना मॅच मध्ये आयगाव देवी वडवली संघ उडवलाय चेंडूला। शतरक्षक आहे काव कॉर्नर मध्ये, मात्र त्याच्या डोक्यावरून एक बिग शॉट पाहायला मिळाला आणि विजय संपादित करताना या दुसऱ्या मॅच मध्ये आजच्या दिवसामध्ये आयगाव देवी वडवली संघ। विचारू आमचे गुण लेखक भावेश आहेत की या मॅचचा मॅन ऑफ द मॅचचा हिरो कोण ठरलाय। तर या मॅचचा मॅन ऑफ द मॅच पारितोषिक जाते ते आयगाव देवी वडोली संघाच्या विकेला, कारण का चौथं षटक हाताला त्यांना 3 विकेट आपल्या नावावर केल्या आणि त्यामध्ये 1 विकेट रनआउटची होती, मात्र 2 विकेट आपल्या नावावर केल्या आणि 4 धावा खर्च केल्या होत्या आणि फलंदाजी करताना 3 चेंडूमध्ये 7 धावांचं योगदान दिलं, तो ठरलाय या मॅचचा सामनावीर विके वारगडे आयगाव देवी वडोली संघाचा। अभिनंदन विके, आपल्यास विनंती असेल आपण VIP डायजवरचे या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मॅन ऑफ द मॅचचं देखील पारितोषिक दिले जाईल आणि आपल्याकडे वेल आहे आजच्या दिवसामध्ये आणि विके वारगडेचे आपण ओपिनियन सुद्धा घेणार आहोत। वडवली टीम, आपण चेंडू जमा करायचंय। वडवली टीम पवन जो आपल्याकडे चेंडू आहे तो कमिटीकडे आपण जमा करायचा आहे। तर भूषणजी जाधव यांच्या शुभ हस्ते ठिकाणी मॅन ऑफ द मॅच पारितोषिक दिल्यातील। दुसरा सामना झाला होता पहिल्या फेरीतील, त्यामध्ये विजय संपादित करणार आयगाव वडवली संघाने आणि चांगली कामगिरी राहिली या मॅच मध्ये आणि सामनावीरची ट्रॉफी जिंकताना विकी वारगडे। तर 2 मिनिटं आपण ओपिनियन घेणार आहोत। पहिली मॅच या स्पर्धेमध्ये खेळलास, कसं वाटलंय मैदानामध्ये खेळताना? खूप दिवसातून विन झालंय त्यामुळे लय बरा वाटले। आणि काय सांगशील नंदिनी इंटरप्राइजेस संपूर्ण टीम साठी, त्यांनी सुंदर खेळपट्टी आणि सुंदर मैदान आणि लाइव्ह टेलिकास्ट देखील होते या स्पर्धेचे। त्यांचं आयोजन तर खूपच छान आहे, पण कसं आहे माहिती का, जेवढा म्हणजे क्लाउड भरलेला असतो तेवढी मजा येते खेळायला, तेवढा म्हणजे माणसं नाही येत तेवढी। नक्कीच प्रत्यक्ष मात्र या ठिकाणी स्पर्धेचा आनंद घेताना दुपारच्या सत्रामध्ये प्रेक्षकांची गर्दी कमी वाटते आणि लाईव्ह देखील काही प्रेक्षक या स्पर्धेचा आनंद घेतात। काल एक मॅच झाली होती भिवंडीच्या क्रीडानगरीमध्ये, प्रेक्षणीय मॅच ठाणा आणि रायगड। तर ते मॅच पाहायला जवळजवळ युट्यूबच्या माध्यमातून 43,000 लाईव्ह प्रेक्षक होते आणि प्रत्यक्ष जवळजवळ सर्व स्टेडियम पॅक होते। व्हॉइस ऑफ इंडिया कुणाल दाते, त्यानंतर आरएसजी पंट्या आणि त्यानंतर इतर देखील आमचे गुण लेखक आमचे मित्र सुभाष धुमाल देखील त्या ठिकाणी होते। आणि काय सांगशील त्या मॅच मधील, एक मोठी मॅच आपल्याला भिवंडीच्या परिसरामध्ये पाहायला मिळाली वाशेरे नगरीमध्ये। मॅच तर बघायला आम्ही सगळेच गेलेलो, आमची पूर्ण टीम होती, आम्ही खूप एन्जॉय केला,
पण तिथे जो परफॉर्मन्स झाला रायगडचा एक नंबर झाला. मयूरने जो बोल घेतला भावेदचा त्याच्यासारखा विकेट म्हणजे अजूनपर्यंत मी बघितला नाही. जो स्टंप डायरेक्ट मोडला तिथे म्हणजे खूप मजा आली एन्जॉय करायला. मॅच त्यांचा पण परफॉर्मन्स चांगला झाला. ठाणा जिंकली त्यांचा पण अभिनंदन. नक्कीच भावेश पवार सरांची विकेट घेतली, मात्र भावेशने एक हेलिकॉप्टर उडवला होता त्याबद्दल काय सांगशील? त्याचा तर तो फेवरेट शॉट आहे त्याचा आणि एवन पवनचा. त्यांचे शॉट बघायला तर खूपच मजा येते. शेवटचा प्रश्न, त्या मॅच मध्ये एवन पवन केनेला पहिल्यांदा संधी मिळाली आणि त्यांनी देखील चांगली कामगिरी केली, त्याच्याबद्दल काय सांगशील? खेलपट्टी पण व्यवस्थित होती, सगळं काही व्यवस्थित होता, पण तिथे जी लाल माती होती त्याच्यामुळे बॉल लाल झालेला. त्यांना आम्ही विचारला का बाबा काय बॅटला बॉल का नाही लागला, तर बोलतो बॉल लाल झालेला दिसत नव्हता. नक्कीच हे अतिशय चांगलं कारण तुम्ही देखील आमच्यापर्यंत पोहोचवलं. आपल्याला अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.